तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अगदी हॉटेल स्टाईल मिसळपावची रेसिपी। मिसळपाव आपल्या सगळ्यांना आवडते। आपण हॉटेलमध्ये गेलो किंवा कुठेही असं फिरायला गेलो की मिसळपाव खाण्याची इच्छा सगळ्यांना होती। तर चला बघूया त्याला लागणारं साहित्य आणि त्याला बनवायची कृती। तर हे बघू शकता, मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे 250 ग्राम, भिजत ठेवलेली होती मस्तपैकी छान। आता मस्त मोड आले आहे, त्याला आपल्याला थोडे वाफळून घ्यायचे आहे हळद मिठाच्या पाण्यामध्ये। आज आपण मस्तपैकी मिसळपावची रेसिपी बनवणार आहोत, अगदी झमझमीत चणचणीत। हॉटेलमध्ये काही जायची गरज नाही, घरच्या घरी बनवू शकता। ही कोथिंबीर घेतली बघा बारीक चिरून, त्यानंतर एक टमाटर घेतले बारीक चिरून, त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आणि कांद्याचा वापर चांगला करायचा। आणि ही अद्रक लसणची पेस्ट घेतलेली आहे, आणि ही चवीनुसार आपल्याला तेल वापरायचे। मिसळपाव म्हणलं की तरी बस तर झालीच पाहिजे। तर एका टोपामध्ये आपण ही जी भिजवलेली मटकीची उसळ आहे ती आपण टाकून घेऊया व्यवस्थितपणे। मिसळपाव म्हणलं की सगळ्यांना तोंडाला पाणी सुटतं, कारण मिसळपाव खाण्याची मजा पण एक वेगळीच आहे। याच्यामध्ये थोडं मी पाणी ॲड केलं आहे, हे बघू शकता। आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ किंचित टाकायचे, कारण आपल्याला नंतर मिसळमध्ये मीठ ॲड करायचे, त्यामुळे थोडं टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची, जेणेकरून छानपैकी एक चव येते। हे बघू शकता। आता मस्त पैकी याला 10 मिनटं शिजून घ्यायची आहे। आपली जी मटकीची उसळ टाकली आहे ती शिजून घ्यायची आहे। ते हे बघू शकता, हळद मिठाच्या पाण्यामध्ये कसा रंग आला आहे पिवळा, आणि आपली मटकी शिजत आहे आणि झाली आहे बघा शिजून छानपैकी। हे बघू शकता, अगदी नरम शिजून निघलेली आहे आपली मटकी हळद मिठाच्या पाण्यामध्ये। तर चला बघूया याला लागणारी पुढची प्रोसेस। तर कढाई ठेवली आहे तापायला, आणि त्यामध्ये आता मी तेल टाकते, कारण आपल्याला तरी बस मिसळ बनवायची आपली झणझणीत। तर तेलाचा वापर करा थोडा जास्त। तर तेल टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर थोडीशी राई टाकलेली आहे मी याच्यामध्ये, बघू शकता थोडीशी टाकले, जास्त नाही। जिरेसुद्धा तुम्ही टाकू शकता। आता त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला आपला कांदा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे। कांदा अगदी छानपैकी बारीक कट करा, हे बघू शकता। आणि ह्याला थोडासा ब्राऊन कलर येऊस तर आपण ह्याला परतून घ्यायचं आहे। ही अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे। आणि सर्वप्रथम कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ती थोडा वेळ थोडी परतून घ्यायची आहे। हे बघू शकता, असं थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत थोडा याचा रंग चेंज, हे बघू शकता झाला आहे रंग चेंज थोडा। अद्रक लसूण आणि कांद्याला आपण व्यवस्थितपणे परतून घेतले। आता हे जे टमाटे कट केलेले आहेत बारीक, ते सुद्धा आता आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया। डायरेक्ट कांदा आणि अद्रक लसूण ज्यावेळेस आपण परतून घेतो त्यावेळेस टमाटे ॲड नाही करायचे, थोडंसं परतून झाल्याच्या नंतर टमाटे ॲड करायचे। तर हे बघू शकता, आता कांदा टमाटर आणि अद्रक लसूण हे आपलं एकदम व्यवस्थितपणे परतून झालेलं आहे छानपैकी। आता याची चव उतरणार आहे आपल्या मिसळमध्ये। तर मिसळची रेसिपी तुम्ही अशी नक्की बनवा, खूप सोपी पद्धत आहे, काही वेळ लागत नाही आहे। तर आता हे लाल मसाला वापरते मी, लाल मिर्च पावडर। तुम्हाला जर स्पायसी हवे असेल तर तुम्ही स्पायसी करा, किंवा कमी तिखट हवे तर तुम्ही कमी मिरची पावडर वापरा। तर हे 1 चमचा मी धना पावडर, 2 चमचा लाल मसाला पावडर टाकलेला आहे। आणि आता ही हळद टाकते अर्धा चमचा, कारण आपण हळद ॲड केलेली आहे अगोदरच। आणि त्यानंतर आता टाकते हा गरम मसाला थोडा 1 चमचा। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया छानपैकी। हे बघा, व्यवस्थितपणे तेल सुटेपर्यंत मसाला आपला हा सर्व परतून घ्यायचा आहे। कांदा, टमाटर, अद्रक, लसूण आणि आपले सर्व गरम मसाले जोपर्यंत एकजीव होत नाही, व्यवस्थितपणे ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचा आहे। हे बघा, तेल सुटलेला आहे आणि आपला मसाला जो आहे तो व्यवस्थितपणे परतून झालेला आहे। खूपच छान चव येणार आहे आपल्या उसळमध्ये, जी आपली मिसळपावची उसळ आपण बनवत आहे। हे बघू शकता, आता ही जी मटकी मी शिजून घेतली आहे हळद मिठाच्या पाण्यात, ती आता ॲड करते याच्यामध्ये। आता याची एक वेगळी छान चव लागणार आहे। अगदी तुम्हाला असं फील होईल की आपण रेस्टॉरंटमध्येच खातोय, अशी आपली आज मिसळ तयार होणार आहे खाण्यासाठी। फक्त तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा एकदा।
हे बघा कशी तरी सुटली आहे आणि तरीवाली मिसळ खाण्याची एक वेगळीच मजा असते. आज मूड झाला खाण्याचा तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवते, तुम्हाला पण शेअर करते मिसळ पावची रेसिपी. हे बघू शकता किती छान दिसत आहे आपली मिसळ. आता तयार होणार आहे 5च मिनिटामध्ये खाण्यासाठी. थोडी कोथिंबीर ॲड करते, हे बघू शकता. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडंसं मीठ, कारण आपण सुरुवातीला मटकी शिजवताना थोडं मीठ टाकले, त्यामुळे जास्त नाही टाकायचं. आणि हा जो मिसळ मसाला भेटतो रेडीमेड आपल्या मार्केटमध्ये तो सुद्धा आणायचा, त्याने सुद्धा एक खूप छान याला एक चव येते. अगदी मिसळ पाव पण खातो ना अशी एक चव येते. आणि स्पेशल मिसळ मसाला आहे तो सुद्धा वापरा. जसं आपण चिकन करी मसाला वापरतो, पनीर मसाला वापरतो, तशाच प्रकारे मिसळ मसालासुद्धा मिळतो, ते सुद्धा तुम्ही ॲड करा. हे बघू शकता किती छान तरी झाली आपली आहे का नाही आपली चमचमीत झणझणीत मिसळ तयार खाण्यासाठी. हे बघा उकळून घेतलेलं आहे थोडंसं, कारण मटकी आपली शिजून निघलेली आहे अगोदरच, त्यामुळं काही जास्त शिजवायची नाही. हे बघा झाली आहे तयार आपली तरीबाज आणि अगदी रेस्टॉरंट स्टाईल मस्त चमचमीत झणझणीत अशी मिसळ. खाण्यासाठी गरमागरम मिसळ तयार झालेली आहे. घरच्या घरी बनवायचं आणि घरच्या घरी मिसळ पावाचा स्वाद घ्यायचा. हे बघू शकता कशी तरी सुटलेली आहे. तर अशा प्रकारे मिसळ पाव तुम्ही नक्की बनवा गरमागरम. ज्यावेळेस पण तुम्हाला खायचा मूड झाला झटकीपट बनवता येते. तर हे बघू शकता. चला आता मी सर्व करते. बघा प्लेट केलेला आहे मी तयार खाण्यासाठी. हे बघा कशी तरीबाज आपली चमचमीत अशी मिसळ झालेली आहे तयार खाण्यासाठी. हे बघा तरी कशी आली आहे, अगदी हॉटेलसारखं ताट आता मी तयार केलेलं आहे. हे बघू शकता एकदम तरीबाज झाली. सर्व मसाले गरम मसाले सर्व मिक्स झाले. ही शेव आता ॲड करून घेते, कारण ह्याच्याशिवाय तर मिसळची मजाच नाही. तर ही शेव ॲड करून घेते. तुम्ही आवडीनुसार तुमची शेव म्हणजे तुम्हाला जी शेव आवडत असेल खाण्यासाठी ती टाकू शकता याच्यामध्ये. ते बघू शकता ही अशी मिसळवर शेव ॲड करायची, थोडी कोथिंबीर ॲड करायची, थोडा कट केलेला हा कांदा जो आहे तो ॲड करायचा आणि छानपैकी असा हॉटेल स्टाईल आपलं हे मिसळ पावचं प्लेट जे आहे ते तयार झालेलं आहे. तर बघा कसं वाटत आहे हा मिसळ पावचा आपला घरच्या घरी बनवलेली झणझणीत चमचमीत मिसळ पावची रेसिपी. वाटते का नाही असं वाटतं ना हॉटेलमध्ये आपण ऑर्डर केली आता खाण्यासाठी, अगदी तसंच फील होते. हे बघा केला आहे मी तर चमचमीत तरतरीत एकदम तोंडाची चव मिटवणारी अशी मिसळ पावची रेसिपी. आणि आता मी खाऊन घेत आहे. तुम्ही पण या सगळे खायला आणि अशी झटकीपट ज्यावेळेस पण तुम्हाला खाऊ वाटलं तर नक्की मिसळ पावची रेसिपी अशी बनवा. कुठेही बाहेर जायची गरज नाही, आपली घरच्या घर बनवून याचा आस्वाद घेऊ शकता. हे बघा अगदी हॉटेल स्टाईल रेस्टॉरंट स्टाईल आपलं प्लेट वाटते का नाही बघा. तर तुम्हाला आवडला असेल आजचा हा रेसिपी तर नक्की लाईक करा. आणि कुठली रेसिपी बघायची असेल तर ती पण नक्की सांगा, मी नक्की बनवून दाखवून तुम्हाला. आणि हे बघा आजची मिसळ पावची रेसिपी मी तुमच्या शेअर केलेली आहे, तर नक्की ट्राय करा अशी तरीबाज मस्त. आणि अशीच व्हिडिओ बघत राहा. आता मी खाऊन घेते, तुम्ही पण या सगळे खायला आणि अशीच व्हिडिओ बघत राहा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह.